हे प्रचंड मोठं आणि अनंत असलेलं विश्व आणि यामधील प्रत्येक गोष्ट ही एकमेकांशी कनेक्ट आहे. ही सृष्टी देवाने बनवली नाही तर ही सृष्टीच देव आहे. तसेच हे संपूर्ण ब्रह्मांड ही अशी गोष्ट नाही की ज्याला आपण समजू शकत नाही. या ब्रह्मांडामधील एका लहान कणापासून ते मोठ्या मोठ्या आकाशगंगेपर्यंत प्रत्येक गोष्टीचं एक लॉजिकल उत्तर असलंच पाहिजे आणि मी त्याच उत्तराच्या शोधात आहे. What is time? अशी मोठी मोठी वाक्य बोलणारा एक सायंटिस्ट हा दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर ते होते चक्क न्यूटनच्या नियमांना चॅलेंज करणारे आणि आपल्या पेन, कागद आणि 150 पेक्षा जास्त IQ असलेल्या मेंदूच्या ताकदीने संपूर्ण विज्ञानाला एक नवीन दिशा देणारे सायंटिस्ट साक्षात डॉक्टर अल्बर्ट आइन्स्टाईन. चला तर जाणून घेऊया डॉक्टर अल्बर्ट आइन्स्टाईन यांच्या जीवनाबद्दल आणि त्यांनी लावलेल्या काही जबरदस्त शोधाबद्दल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच लाईटच्या स्पीडने आमचा चॅनल सायन्स आणि बरंच काहीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सन 1879 हे वर्ष तसं खूपच ऐतिहासिक होतं. याच वर्षी अमेरिकेतील मेनेलो पार्क, न्यू जर्सी येथे एडिसनने दिव्याचा शोध लावून जगाला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे पहिले पाऊल टाकले होते. आणि त्याच वर्षी आपल्या ज्ञानाने संपूर्ण विज्ञानाचं जग प्रकाशित करण्यासाठी अल्बर्ट आइन्स्टाईन यांनी पण पृथ्वीवर जन्म घेतला होता. लहानपणी आइन्स्टाईन हे खूपच स्लो लर्नर होते. त्यांना कोणतीही गोष्ट लवकर समजत नसायची. यामागचं कारण म्हणजे त्यांची बुद्धी नव्हती तर शाळेतलं वातावरण आणि कडक शिस्त असंच होतं. त्यांची काही प्रश्न आणि त्यांची उत्तरं ही त्यांच्या शिक्षकांकडे पण नसायची. एकदा तर त्यांची लॅटिन शिकवणारी शिक्षिका तुला आयुष्यात कधीच काहीच जमणार नाही असं म्हणाली होती. आइन्स्टाईनच्या या करामतीमुळे त्यांना चक्क शाळेतून हाकलून पण देण्यात आले होते. डिग्री तर सोडाच पण साधा डिप्लोमाही त्यांच्या हातात नसताना ते इटलीत मिलानमध्ये गेले. तिथे गेल्यानंतर आपल्या मुलांचे आता काय होईल या विचाराने त्यांचे आई वडील चिंतेत होते. त्यांना जॉब भेटणे हे फार अवघडच होते आणि शाळेतून काढल्यामुळे कोणतंही कॉलेज त्यांना ॲडमिशन द्यायला पण तयार नव्हतं. अशातच एक दिवस त्यांना फेडरल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या स्वित्झर्लंडमधील कॉलेजबद्दल माहिती मिळाली. या विद्यापीठाची ॲडमिशनसाठी एक वेगळी स्टाईल होती. इथं ॲडमिशन घेण्यासाठी एक प्रवेश परीक्षा द्यायला लागायची आणि जर तुम्ही या परीक्षेत पास झाला तर तुम्ही मागे पुढे काय केले, किती मार्क्स मिळवले याबद्दल कोणी काही तपासत नसत. पण ही परीक्षा मात्र खूपच अवघड असायची. आइन्स्टाईनने ही परीक्षा देण्याचे ठरवले, परंतु गणित आणि फिजिक्स सोडले तर बाकीच्या सगळ्या विषयात ते नापास झाले. दुसऱ्या वेळेला मात्र अभ्यास करून तो कसाबसा पास झाला. त्यानंतर आइन्स्टाईनची त्या कॉलेजमध्ये एंट्री झाली. त्या कॉलेजमधील वातावरण त्यांना खूपच आवडलं. इथे त्यांच्या कल्पनाशक्तीला खूपच वाव भेटला. त्यांचा आत्मविश्वास पण गर्विष्ठ होण्या इतपत वाढू लागला. त्यांची प्रश्न विचारण्याची आणि शिक्षकांबरोबर भांडण्याची सवय मात्र इथं पण तशीच कायम राहिली. कॉलेजमध्ये असतानाच त्यांची मिलेवा मेरिक नावाच्या मुलीबरोबर प्रेम प्रकरण चालू झाले. जसं जसं त्यांचं प्रेम प्रकरण वाढू लागलं त्याबरोबरच इकडे वर्गाला दांड्या पडू लागल्या. आणि जसं न्यूटन म्हणायचे ना, एव्हरी ॲक्शन हॅज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन, त्याप्रमाणे झालं. आइन्स्टाईन या इन्स्टिट्यूटमधून पास झाले खरे, पण तरीही त्यांना कोणी नोकरीच देत नव्हते. त्यांच्या कॉलेजमधील वर्तणुकीमुळे त्यांचे शिक्षक त्यांना शिफारस पत्र द्यायला देखील तयार नव्हते. आइन्स्टाईनना या आपल्या आयुष्यात खूपच अपयशी आहोत असं वाटायला लागलं. आपण आपल्या आईवडिलांना सुखात ठेवू शकत नाही, आपण आपल्या कुटुंबावर आर्थिक बोजा आहोत असं त्यांना वाटू लागलं. कधी कधी डिप्रेशनमध्ये आत्महत्या करण्यासारखे विचार पण त्यांच्या मनात येऊ लागले. निराश होऊन त्याने विज्ञान वगैरे सगळं सोडून एका इन्शुरन्स कंपनीत नोकरी करायचं ठरवलं. पण ही जास्त दिवस टिकली नाही. मग त्यांनी लहान मुलांचे क्लास घेण्याचे निर्णय घेतला, पण तिथंही मालकांशी वाद झाल्याने त्यांची हकालपट्टी झाली. जिंदगी खूपच झंड झाली होती. आणि त्यामध्येच 1902 मध्ये मिलेवाने एका मुलीला जन्म दिला. त्याचं अजून लग्न व्हायचं होतं. आता तर आइन्स्टाईन खूपच टरकला. त्याच्याकडे लग्न करायला पैसे पण नव्हते आणि नेमके याच वेळी आपल्या मुलाच्या अपयशाने हाय खाऊन आइन्स्टाईनचे वडील पण वारले. या घटनेचा त्यांच्या मनावर खूप खोलवर परिणाम झाला. इकडे नोकरी नसल्यामुळे खूपच बेकारीचे दिवस आले होते. याच वेळी त्याच्या कॉलेजमधला एक मित्र त्याच्या मदतीला आला. त्याच्या मदतीने त्यांनी स्वित्झर्लंडमधल्या बर्नमधील पेटंट ऑफिसमध्ये नोकरी भेटली. इथे असताना त्यांना त्यांचा अभ्यास करायला आणि सापेक्षवाद म्हणजेच रिलेटिव्हिटीवर विचार करायला खूपच वेळ भेटायचा. कुणी त्याच्याकडे काम घेऊन आले की तो लगेचच आपले अभ्यासाचे कागद लपवून ठेवायचा. नोकरी मिळाल्यावर 6 जानेवारी 1903 मध्ये
त्यांनी मिलेवा बरोबर लग्न केले. पण हे लग्न काही जास्त वर्ष टिकले नाही. मिलेवा आणि त्यांची सारखे भांडणं व्हायची, त्यामुळे तो बराच वेळा घरापासून दूर राहायचा. खूपदा त्यांचे आपल्या मुलाकडे घराकडे दुर्लक्ष व्हायचं, त्यामुळे मिलेवा आणखीनच भडकायचे. 1905 साली त्यांनी 6 प्रबंध लिहिले. त्यापैकी 3 तर एवढे महत्त्वाचे, धक्कादायक आणि युगप्रवर्तक होते की त्यांनी त्यानंतर आयुष्यात काहीच केले नसते तरी पण चालले असते. It's genius. ते प्रबंध होते फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, ब्राउनियन मोशन आणि स्पेशल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी. या सगळ्यात एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे या सर्वांसाठी त्यांनी कधीच कोणतेच प्रयोग केले नाहीत आणि त्यासाठी कोणतीच प्रयोगशाळा वापरली नाही. त्याचे प्रयोग फक्त एक कल्पना असायची. फक्त तर्कांच्या जोरावर या माणसांनी विज्ञानाचं जग हादरवून सोडलं होतं. या सर्व कारणामुळे खूप सारे जण त्यांना म्हणायचे, तुम्ही एका सायंटिस्टपेक्षा कवी असायला पाहिजे होता. पण आईन्स्टाईन त्यांची तत्व नेहमीच तपासून पाहत असल्यामुळे ते सहसा कधी चुकत नसत. यातूनच त्यांचा कॉन्फिडन्स दिसून यायचा. आपल्याला नोबेल पारितोषिक भेटणार याचीही त्यांना इतकी खात्री होती की त्यानं आपल्या पहिल्या बायकोला म्हणजेच मिलेवाला घटस्फोटाच्या मोबदल्यात त्या भविष्यात मिळणाऱ्या नोबेल पारितोषिकाचे पैसे देऊ केले होते, आणि ते पण प्रत्यक्ष नोबेल पारितोषिक भेटण्याच्या बरीच वर्ष अगोदर. आईन्स्टाईनने लावलेले शोध खूपच जबरदस्त होते. त्याचं एक समीकरण तर प्रत्यक्ष अणुबॉम्ब बनवण्याचं रहस्य उलगडत होतं. अणूतून निघणारी प्रचंड ऊर्जा शक्य होत होती तीही याच समीकरणामुळे. आईन्स्टाईनने मांडलेल्या थेअरीला आता जरी 100पेक्षा जास्त वर्ष झाली असली तरी पण त्याचे पडसाद अजूनही भौतिकशास्त्रामध्ये, खगोलशास्त्रामध्ये उमटणे चालूच आहे. आज खरं तर आपल्याकडे सॅटेलाईट, सुपर कम्प्युटर हे सगळं आहे, तरीही अजून आईन्स्टाईनच्या 100 वर्षापूर्वीच्या थेअरी कोणी खोडून काढू शकला नाही. एवढंच नाही तर त्याने लिहिलेले शोधलेले कागद नीट तपासून, बघून, त्यावर अभ्यास करून अनेक शास्त्रज्ञांनी नोबेल पारितोषिक पण मिळवले आहेत. आईन्स्टाईनचा औपचारिक देव, धर्म यांच्यावर विश्वासच नव्हता. या विश्वाच्या रहस्याला तो देव मानत असे. हिटलरच्या विरोधात असल्यामुळे कित्येकदा त्यांची पुस्तकं जाळली जायची. त्याला मारण्यासाठी बक्षिसं ठेवली जायची. युद्धामध्ये अणुबॉम्बचा वापर करू नका म्हणून त्यांनी त्यावेळेच्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना पत्र पाठवलं होतं. त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तो काही ना काही गणितं करतच होता. त्यांना कृत्रिम पद्धतीने उपचार करूनही आपले जीवन वाढवायचं नव्हतं, परंतु ऑपरेशन करायला चक्क त्याने नकार दिला होता. मला जेव्हा मरायचं आहे तेव्हा मी मरेन, उगाचच कृत्रिम पद्धतीने आयुष्य वाढवण्यात काय अर्थ आहे, असं म्हणून त्याने आपलं जग सोडलं. आईन्स्टाईनने आपल्याला E=mc² हा फॉर्म्युला तर दिलाच, पण त्याचबरोबर आयुष्यात कितीही संकट आली, आपली जिंदगी आपल्याला कितीही झंड वाटू लागली, तरीही आयुष्यात कसं हार न मानता पुढे जायचं हे पण शिकवलं. डॉक्टर अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, आणि सायन्समधील अशाच मजेशीर व्हिडिओ अपलोड केल्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमचा चॅनल सायन्स आणि बरंच काहीला सबस्क्राईब करा, आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. कारण आईन्स्टाईनने म्हटलेच आहे ना, या जगामधील प्रत्येक गोष्ट ही एकमेकांशी कनेक्ट आहे.